नमस्कार मित्रांनो, बोकडवाला भाऊ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, पावसाळा आणि हिवाळा हे दोन ऋतू असे आहेत की या ऋतूंमध्ये जे काही आपले जनावर आहेत, तुम्ही शेळ्या घ्या, बोकड घ्या, यांना कुठेतरी सर्दी होत असते, खोकला होत असतो आणि पर्यायाने सर्दी खोकल्यामुळे जे काही जनावर आहे हे चारा खाण्यापासून विचलित होतं किंवा त्याचं चाऱ्यावर दुर्लक्ष होतं, लक्ष राहत नाही. कारण की तो सारखा खोकलत राहतो किंवा सर्दी वाहत राहते, फुरफुर करत राहतो. म्हणजे एखादा घास खाल्ला का खोकला येतो, तो घास त्याचा निघून जातो. तर ते जनावर कुठेतरी कंटाळतं आणि एका ठिकाणी जाऊन शांतते बसतं. पर्यायाने त्या जनावराचं जे काही वजन आहे मित्रांनो, हे वजन झपाट्याने उतरायला सुरुवात होते आणि आपला त्या ठिकाणी कुठेतरी नुकसान होत राहतं. जर समजून घ्या, ते जर ईदचे बोकड राहिले तर 100% आपलं त्या ठिकाणी नुकसान होतं. कारण की ईदच्या बोकडांमध्ये आपल्याला वजन वाढ झपाट्याने पाहिजे असते आणि ईद जवळ येतोपर्यंत आपल्याला बोकड मार्केटमध्ये हा आणायचा राहतो. म्हणून मित्रांनो, थंडीच्या दिवसामध्ये अशा काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे किंवा त्यांची सर्दी गायब करण्यासाठी काही ट्रीटमेंट पुढे तुम्हाला सांगणार आहे. त्या जर तुम्ही वापरल्या तर 100% तुमच्या फार्ममध्ये जो काही सर्दी, पडसो, खोकला आहे यावर 100% रिझल्ट किंवा उपाय हा भेटणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपल्याला नवसागर घ्यायचा आहे. नवसागर आपल्याला 50 ग्रॅम घ्यायचं आहे आणि त्यानंतर मुलेठी म्हणून एक औषधी वनस्पती, ते मुलेठी घ्यायची आपल्याला, ती 100 ग्रॅम घ्यायची आहे. हे सर्व आयटम तुम्हाला आयुर्वेदिक मेडिकलमध्ये मिळून जातील. मित्रांनो, जर मुलेठीची ऑलरेडी पावडर भेटली आपल्याला तर पावडरचा तपास करायचा तर अतिउत्तम. पण पावडर जर नाही मिळाली तर अशा बारीक लाकडासारख्या कांड्या येतात, त्या कांड्या आपल्याला घ्यायच्या आहेत. त्या आपल्याला कांडून त्याचे तुकडे करायचे, ते तुकडे मिक्सरमध्ये दळून पूर्णपणे बारीक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला 100 ग्रॅम अलसी घ्यायची. त्यानंतर 250 ग्रॅम गुळ घ्यायचा आहे. आणि काय करायचं मित्रांनो, आपल्याला अलसी, मुलेठी आणि नवसागर हे सर्व एकत्र करून त्याची चांगली बारीक पावडर करून जो काही गुळ आहे हा गुळ फोडून घ्यायचा आहे आणि ही जे काही पावडर आहे या त्या गुळामध्ये टाकून चांगल्या पद्धतीने कालवून घ्यायचं आहे. जसं आपण पीठ भिजतो ना, त्या पद्धतीने कालवून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकायचं, एकदम कमी प्रमाणात पाणी टाकायचं, म्हणजे जेणेकरून ते पातळ होणार नाही, एकदम कमी प्रमाणात. आणि त्याचे आपल्याला लाडू बांधायचे, असे छोटे छोटे लाडू बांधायचे. लाडू बांधल्यानंतर एका शेळीला सकाळी एक आणि संध्याकाळी एक, असे दिवसातून 2 वेळा आपल्याला हा द्यायचा आहे. तर तुमच्या जेवढ्या शेळ्या असतील तेवढे कॅल्क्युलेट करून घ्यायचं मित्रांनो. आणि सकाळी आणि संध्याकाळी कमीत कमी 3 दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. याने मित्रांनो, ज्या काही शेळ्या आहेत, शेळ्यांना 100% चांगला रिझल्ट हा मिळतो. आणि त्यानंतर मित्रांनो, जर समजून घ्या, तुम्हाला एवढा वेळ नसेल की हे आयुर्वेदिक उपचार करण्यासाठी, तर मेडिकलमध्ये जायचं आहे आणि त्यांच्या शेळ्यांच्या सर्दीसाठी नेट कॅप नावाची बाटली येते, लिक्विड येतं ते. तर नेट कॅप नावाची बाटली आणायची आणि ते एका शेळीला 10 ml आपल्याला द्यायचे. पण ते पण 4-5 दिवस लागून जातात शेळ्यांना रिकवर व्हायला. तर नेट कॅप आपल्याला शेळ्यांना द्यायचे, त्याने सुद्धा तुम्हाला चांगला रिझल्ट हा दिसून येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जर तुमच्या फार्ममध्ये फ्लॅट सिस्टीम राहिली, म्हणजे उंच जागेवर शेळ्या बसत राहिल्या फळ्यांवर किंवा असं लाकूड वगैरे काहीतरी टाकलेलं राहतं, फ्लॅट सिस्टम आपण त्याला म्हणतो. तर त्या ठिकाणी जर शेळ्या बसल्या त्या टेबलवर, तर शेळ्यांना जे काही खालचा ओलावा आहे किंवा सरदावा आहे हा त्यांच्या अंगाला लागत नाही आणि पर्यायाने शेळ्या या तुमच्या सर्दी, खोकला या गोष्टींना बळी पडत नाही. कारण की कसं आहे, शेळ्यांच्या खाली ज्या काही लेंड्या आहेत ह्या लेंड्या गरम राहतात आणि तिथून गरम वाफ येतेमुळे त्या फार्ममध्ये गरमासा तयार होऊन जातो. पण जर मित्रांनो समजून घ्या, त्या ठिकाणी जर पूर्णपणे ओलावा राहिला तर त्या ठिकाणी गरमास निर्माण होत नाही. म्हणून जर शेळ्या त्या उंच फ्लॅटवर जाऊन बसल्या तर त्या स्वतःचं संरक्षण करून घेतात. म्हणून जर फ्लॅट सिस्टीम राहिली ना, तर कित्येक आजारांपासून आपली शेळी ही वाचत असते. म्हणून फार्म तयार करताना थोडा हायटेक लेवलचा फार्म आपण केला पाहिजे. 2 पैशाकडे न पाहता जर आपण हायटेक लेवलचा फार्म तयार केला तर जे काही आपले जनावर आहेत, जनावर सुद्धा सुदृढ राहतात आणि पर्यायाने आपला फायदा सुद्धा शेळी पालनामध्ये हा वाढत जातो. तर मित्रांनो, आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या बोकडवाला भाऊ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.